पुंडलीक वरदेव हरि विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंडरीनाथ महाराज की जय। शांति ब्रह्म सद्गुरु श्री संत एकनाथ महाराज की जय। जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि जय जय राम कृष्ण हरि। विठोबा रुखमाई विठोबा रुखमाई भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ भानुदास एकनाथ। हरिचिया दासा हरिदाही दिशा भावे जैसा तैसा हरि ऐक। हरिमुखी गाता हरपली चिंता त्या नाही मागुता जन्म घेणे लागे वासनेच्या संगे तेची झाली अंगे हरिरूप। हरिरूप झाले जाणीव हरपले मी तूपणा गेले हरिचे ठाई। हरिरूप ध्यानी हरिरूप मनी एका जनार्दनी हरि बोला। हरि बोला हरि बोला ना तरी अबोला व्यर्थ गलबला करू नका। नको अभिमान नको नको मान सोडी मी तू पण तोची सुखी। सुखी त्याने व्हावे जगानी ववावे अज्ञानी लावावे सन्मार्गासी। मार्ग जया कळे भावभक्ती बळे जगाची या मेळे न दिसती। जनीवनी प्रत्यक्ष लोचनी ऐका जनार्दनी ओळखिले। ओळखिला हरी धन्य तो संसारी मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित। सिद्धी लावी पिसे कोण तया पुसे नेले राजहंसे पाणी काय। काय ते करावे संदेही निर्गुण ज्ञानाने सगुण ओस केले। केले कर्म झाले तेची भोगा आले उपजले मेले ऐसे कीती। ऐका जनार्दनी नाही आता याती सुखाची विश्रांती हरी संगे। जे जे दृष्टी दिसे ते ते हरि रूप पूजा ध्यान जप त्याची नाही। वैकुंठ कैलासी तीर्थक्षेत्री देव तया विन ठाव रीता कोठे। वैष्णवांचे गुह्य मोक्षांचा एकांत अनंतासी अंत पाहता नाही। आदि मध्य अवघा हरि ऐक एकाचे अनेक हरि करी। एकाकार झाले जीव दोन्ही तिनी एका जनार्दनी ऐसे केले। नामाविण मुख सर्पाचे ते बिळ जिव्हा काळ सर्प आहे। वाचा नव्हे लांब जोळो त्याचे जिणे यातना भोगणे यमपुरी। हरिवीण कोणी नाही सोडविता पुत्र बंधू कांता संपत्तीचे। अंतकाळी कोणी नाही बा सांगाती साधूचे संगती हरि जोडे। कोटी कुळे तारी हरि अक्षरे दोनी एका जनार्दनी पाठ केली। धन्य माय व्याली सुकृताचे फळ फळ ने फळ हरिवीण। वेदांताचे बीज हरि हरि अक्षरे पवित्र सोपारे हेची एक। योग याग व्रत नेमदान धर्म न लगे साधन जपता हरि। साधनाचे सार नाममुखी गाता हरि हरि म्हणता कार्यसिद्धी। नित्य मुक्त तोची एक ब्रह्मज्ञानी एका जनार्दनी हरि बोला। बहुतां सुकृते नरदेह लाधला भक्ती विण गेला अधोगती। पाप भाग्य कैसे न सरेची कर्म न कळेची वर्म अरे मूढा। अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठा होय। राव रंक हो का उंच नीच याती भक्ती विण माती मुखी त्याचा। एका जनार्दनी हरि हरि म्हणता मुक्ती सायुज्यता पाठी लागे। हरि नामामृत सेवी सावकाश मोक्ष त्याचे भूस दृष्टी पुढे। नित्यनाम घोष जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र। वाराणसी तीर्थ क्षेत्रा नाश आहे अविनाशासी पाहे नाश कैता।
ऐका तासा माझी कोटी वेळा सृष्टी होती जाती दृष्टी पाहितोची एका जनार्दनी ऐसे किती झाले हरिनाम सेविले तोची एक विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई जय जय राम कृष्ण हरी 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 भक्तिवीण पशु कशासी वाढला सटविने नेला कैसा नाही काय माय गेली होती भूतापासी हरी नये मुखासी अरे मूढा पातके करिता पुढे आहे पुसता काय उत्तर देता होशील तू अनेक यातना यम करविल कोण सोडविल तेथे तुझला ऐका जनार्दनी सांगता हे तोंदे आहावाचे रडे बोलताची स्वहिता कारणे संगती साधूची भावे भक्ती हरीची भेटी तेणे हरी तेथे संत संत तेथे हरी ऐसे वेदचारी बोलताती ब्रह्मा डोळ साते वेदार्थ नाकळे तेने हे आंधळे व्यर्थ होती वेदार्थाचा गुवा कन्या अभिलाष वेदे नाही ऐसे सांगितले वेदांची ही बीजाक्षरे हरी दोनी एका जनार्दनी हरी बोला सत्पद ते ब्रह्म चित्पद ते माया आनंदपदी जया म्हणती हरी सत्पद निर्गुण चित्पद सगुण सगुण निर्गुण हरी पायी तत्सदिती ऐसे पैल वस्तुवरी गीते माझी हरी बोलिएले हरिपद प्राप्ती भोळ्या भाविकांसी अभिमानियांसी नर्कवास अस्थिभाती प्रिय ऐशी पदे तिनी ऐका जनार्दनी तेची झाले नाकळे ते कळे कळे ते नाकळे वळे ते नावळे गुरु वीणे निर्गुण पावले सगुणी भजता विकल्प धरिता जिब्बा झडे बहुरूपी घरी संन्यासाचा वेश पाहुनी तयास धन देती संन्याशाला नाही बहुरूपी आला सगुणी भजला तेथे पावे अद्वैताचा खेळ दिसे गुणागुणी एका जनार्दनी ओळखिले ओळखिला हरी साठविला पोटी होता त्याची भेटी दुःख कैचे नर अथवा नारी हो का दुराचरी मुखी गाता हरी पवित्र तो पवित्र ते कुळ धन्य त्याची माय हरी मुखे गाय नित्य नेमे काम क्रोध लोभ जयाचे अंतरी नाही अधिकारी ऐसा येथे वैष्णवांचे गुह्य काढिले निवडुनी एका जनार्दनी हरी बोला देता हरी बोला घेता हसता खेळता हरी बोला गाता हरी बोला खाता सर्व कार्य करिता हरी बोला एकांती हरी बोला लोकांती देह त्यागा अंती हरी बोला भांडता हरी बोला कांडता उठता बसता हरी बोला जनी हरी बोला विजनी एका जनार्दनी हरी बोला एक तीन पाच मेळा पंचवीसाच छत्तीस तत्वांचा मूळ हरी कल्पना अविद्या तेणे झाला जीव मायोपादी शिव बोली जेती जीव शिव दोणी हरी रूपी तरंग सिंधू तो अभंग नेळे हरी शुक्तीवरी रजत पाहता डोळा दिसे रज्जुवरी भासे मिथ्या सर्प क्षेत्र क्षेत्र जाते जाणता ती ज्ञानी एका जनार्दनी हरी बोला कल्पने वाचुनी कल्पिला जो ठेवा तेणे पडे गोवा नेणे हरी दिधल्या वाचुनी फळ प्राप्ती कैची इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा कल्पने वाचुनी कल्पिला जो ठेवा तेणे पडे गोवा नेणे हरी दिधल्या वाचुनी फळ प्राप्ती कैची इच्छा कल्पनेची व्यर्थ बापा इच्छावे ते जवळी चरण हरीचे चरण सर्व नारायण देतो तुझ न सुटे कल्पना अभिमानाची गाठी जन्म घेता कोटी हरी कैचा
एका जनार्दनी सापडली खूण, कल्पना अभिमान हरी झाला। विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई। जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी। काय पद्मिनीचे षंडासी सोहळे, वांजेसी दोहाळे कैची होती। अंधापुढे दीप खरासी चंदन, सर्पासी दूधपान करू नये। क्रोधी अविश्वासी त्यासी बोध कैचा, व्यर्थ आपुली वाचा शिणवू नये। खळाचे संगती उपयोगासी नये, आपण अपाय त्याचे संगे। वैष्णवी कुपथ्य टाकील वाळूनी, एका जनार्दनी त्याची भले। न जायची ताठा नित्य खटा टोप, मंडुकी वटवट तैसे ते गा। प्रेमाविण भजन नाकाविण मोती, अर्थाविण पोथी वाचूनी काय। कुंकुवा नाही ठावे म्हणे मी आहे, व भावाविण देव कैसा पावे। अणुतापे विण भावे कैसा राहे, अनुभवे पाहे शोधुनी या। पाहता पाहणे गेले ते शोधुनी, एका जनार्दनी अनुभविले। परिमळ गेली या वोस फुल देठी, आयुष्या शेवटी देह तैसा। घडी घडी काळ वाट याची पाहे, अजूनी किती आहे अवकाश। आची अनुताप घेऊनी सावध, काहीतरी बोध करी मना। एक तास उरला खटवांग रायासी, भाग्य दशा कैसी प्राप्त झाली। सापडला हरी तयाला साधनी, एका जनार्दनी हरी बोला। करारे बापानो साधन हरीचे, झणी करणीचे करू नका। जेणे बाण येणे जन्म यमाची यातना, ऐशी या साधना करा काही। साधनाचे सार मंत्र बीज हरी, आत्मतत्व धरी तोची एक। कोटी कोटी यज्ञ नित्य जाता नेम, एक हरी नाम जपता घडे। एका जनार्दनी न घ्यावा संशय, निश्चयसी होय हरी रूप। बारा सोळा जनी हरीसी नेळती, म्हणून फिरती रात्रंदिवस। सहस्त्र मुखांचा वर्णिता भागला, हर्ष जया झाला तेणे सुखे। वेद जाणू गेला पुधे मौनावला, ते गुय तुझला प्राप्त कैचे। पूर्व सुकृताचा पूर्ण अभ्यासाचा, दास सद्गुरूचा तोची जाणे। जाणता नेणते हरीचे ठिकाणी, एका जनार्दनी हरी बोला। पिंडी देहस्थिती ब्रह्मांडी पसारा, हरिवीण सार व्यर्थ भ्रम। शुक याज्ञवल्क दत्त कपिल मुनी, हरिसी जाणूनी हरीच झाले। यारे या धरू हरिनाम तारू, भवाचा सागरू भय नाही। साधू संत गेले आनंदी राहिले, हरिनामे झाले कृतकृत्य। एका जनार्दनी मांडिले दुकान, देतो मोलावीण सर्व वस्तू। आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे। नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती तो लक्ष्मीचा जाणत असे। सकळ जीवांचा करी तो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही। जैसी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तूप आहे संचिताचे। एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरि कृपे त्याचा नाश झाला। हरी कृपा होता भक्तानी गती दोंदी, नाचती स्वानंदे हरी रंगी। देव भक्त दोन्ही एक रूप झाले, मुळीच संचले जैसे तैसे। पाजळली ज्योती कापुराच्या वाती, ओवाळीता आरती भेद नूरे। एका जनार्दनी कल्पेची मुराला, तोची झाला ब्रह्म रूप। मुद्रा ती पाचवी लावूनी या लक्ष, तो आत्मा प्रत्यक्ष हरी दिसे। काणी जे पेरिले डोळा ते उगवले, व्यापके भारले तोची हरी। कर्म उपासना ज्ञान मार्गी झाले, हरी पाठे आले सर्व मार्ग।
नित्य प्रेम भावे हरि पाठ गाय हरि कृपा होय तयावरी झाला हरि पाठ बोलणे येथुनी एका जनार्दनी हरि बोला। इति श्री संत एकनाथ महाराज हरि पाठ समाप्त। जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण।